आज आपण करूया झणझणीत धाबा स्टाईल शेवभाजी। शेवभाजीसाठी थोडंसं तेल घेते, जिरे, एक कांदा, एक टोमॅटो, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, मोहरी, हे सगळं चांगलं तेलात परतायचं। थोडा वेळ परतल्यानंतर त्यात 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा धणेपूड, हळद, थोडी कोथिंबीर आणि या शेवभाजीसाठी जो आपण फरसाण घेतला त्यातील थोडासा म्हणजे 1-2 चमचे फरसाण मी मिक्सरमधून बारीक करून घेतला आणि हा जो आहे तोच 2 चमचे मी शेवाचा कूट आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे। हे सगळं थोडं परतायचं। नंतर त्यात गरम पाणी टाकायचं, पळीने चांगलं मिक्स करायचं। चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ थोडं जपूनच टाकायचं कारण की आपण जे फरसाण थोडंसं घेतलं त्याच्यामध्ये पण थोडं मीठ असणार आणि एक उकळी येऊ द्यायची। उकळी आली, गॅस आता मी बंद करते, वरून कोथिंबीर टाकायची कारण की हा शेवभाजीचा रस्सा आपला तयार आहे। आता प्लेटमध्ये घ्यायचा हा शेवभाजीचा रस्सा, त्यावर थोडी कोथिंबीर, थोडासा फरसाण, कांदा टाकायचा, चटकदार चवीसाठी लिंबू पिळायचा आणि पाव किंवा ब्रेड बरोबर हे खायचं। ही तयार आहे झटपट अशी शेवभाजीची प्लेट, जी कितीही पाहुणे आले तरी आपण अरेंज करू शकतो। तर अशी गृहिणींसाठी मस्त अशी रेसिपी आहे। शेवभाजी हा पारंपरिक पदार्थ खायला चविष्ट, झणझणीत असतो। ग्रामीण भागात पाहुण्यांच्या ताटात शेवाची भाजी आवर्जून वाढली जाते। आता ती कधीतरी तुमच्या ताटातही असू द्या। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी यापुढे येत राहतील, त्या तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा।